नमस्कार. आपल्या अभिलाषा किचनमध्ये स्वागत आहे. आज आम्ही मुगलाई चिकन बनवणार आहोत. त्यासाठी काय काय साहित्य घेतले ते बघा. चिकन घेतले अर्धा किलो. 3 मोठे कांदे फ्राय करून घेतलेत मी. 2 चमच मसाला, अर्धा चमच धना पावडर, अर्धा चमच हळद, चिमूटभर हिंग, 3 मिरच्या घेतल्यात मी, 1 टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर, आलं आणि लसूण ठेचून घेतलंय मी. ही दुधावरची आपली साय आहे. तुम्हाला फ्रेश क्रीम घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी दुधावरची साय घेतली. चवीपुरतं मीठ आणि जे आपण फ्राय कांदा केलाय ना, मी ते तेल घेतले कारण त्या तेलाला वास खूप छान असतो. कुठलाही तुम्ही पदार्थ करा, छान लागते. आता आपण पुढची तयारी करू. आता आपण त्याच्यात फ्राय केलेला कांदा असा थोडासा चुरून घ्यायचा. मग त्याच्यात टाकायचं. मग मसाला, चिमूटभर हिंग, अर्धा चमच हळद, धना पावडर, टोमॅटो पेस्ट, आलं लसूणची पेस्ट, 3 मिरच्या, कोथिंबीर, आणि आपण ही दुधाची साय घेतलेली ती, आणि हे तेल. आता आपण मिक्स करून घेऊ. आता आपलं मिक्स करून झालंय. मी आता चवीपुरतं मीठ टाकते. आता पुन्हा मिक्स करू. ही 15 मिनिटासाठी अशीच मुरवत ठेवू. आता आपलं चिकन मुरेस्तवर आपण बघूया काय काय घेतलंय. तमालपत्र, 1 वेलची, 10-12 मिऱ्या, 3 लवंग, जावित्री, हिरवी वेलची, दालचीन. आता इथे तवा गरम करायला ठेवलं मी. आता हे सगळे खडे मसाले घेतलेत ते मी थोडंसं भाजून काढणार आहे. थोडासा वास येईपर्यंत थोडंसंच भाजायचं आहे. आपल्याला करपवायचं नाही ते मसाले. 2 मिनिटं उगाच. आता आपले मसाले भाजून झाले ते एका ताटामध्ये काढते. भाजून झालंय. मी आता एक मिक्सरमध्ये वाटून काढते. ते खडे मसाले आपण वाटून घेतलेत. आता आपल्या चिकनलाही 15 मिनिटं झाले आहेत. आता हे आपण अशीच गॅसवर मंद गॅस करायचा आहे आणि अशीच आपण 10 मिनिटं ठेवायचे आहेत. त्यातच पाणी त्याला सुटेल, पाणी टाकायचं नाही. आता आपली 10 मिनिटं झाली आहेत. बघा चिकनला तसं पाणी सुटलंय. जो आता आपण मसाला बनवलेला ना तो मी एक छोटा चम्मच घेतलाय, तो अर्धाच घेते. तो मिक्स करू. आणि पुन्हा असंच झाकण देऊन 10 मिनिटं ठेवू. पुन्हा 10 मिनिटं झाली आहेत. आता आपली चिकन पण झाली. एक पीस मोडून बघते. झाली आहे आपली चिकन पण आता आपल्याला एक अजून तयारी करायची आहे. मी ते तुम्हाला दाखवते. एक इथं आपण छोटं टोपशी घेतली. त्यात मी 1 चम्मच तेल टाकलंय. तेल याच्यासाठी टाकलंय कारण बटर जळू नये म्हणून मी बटर घेतलाय. असे 2 तुकडे घेतलेत.
आता ते वितळल्यानंतर मी इथे 5-6 बदामाचे तुकडे घेतले, त्याचे काप केलेत. 5-6 बदाम घेतलेत, त्याचे काप केलेत. आपलं बटर वितळलंय, मी बदामाचे काप टाकते. थोडं हलकं तांबूस होईपर्यंत ते भाजू. आता आपलं भाजून झालंय. आता जे आपण मुगलाई चिकन केले आहे ना, त्याच्यात ते बटर आणि बदामाचे काप टाकू आणि ते मिक्स करू. आता आपली मुगलाई चिकन तयार आहे. आता आपली मुगलाई चिकन तयार आहे.